लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी व्यक्त केलाय। सन्माननीय राणेसाहेब यांचे 2 चिरंजीव, एक शिवसेनेमध्ये एक भाजपमध्ये, आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज महायुतीमध्ये शिवसेना भाजपमध्ये जर आपण काढलं तर अभाव 90% पेक्षा जास्त जे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदार आहेत ते राणे समर्थक आहेत आणि सन्माननीय राणे साहेबांचे आहेत। आणि आम्हाला समोरासमोर जाऊन आपल्या कुटुंबातील व्यक्तींची लढण्याची इच्छा नव्हती, म्हणून हृदयजी असतील, निलेशजी असतील, सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो। पण काय कोणाच ठाऊक, इथे आमच्या मित्र पक्षाने सांगितलं की मालवणमध्ये शिवसेनेची ताकद 0 आहे। मी त्यावेळी सांगितलं होतं की शून्यातून आपण विश्व निर्माण करू शकतो, पण टेकडीवरचा एकदा दगड जर दिसटला तर तो खाली पायथ्याला येऊन थांबणार, हे पण समोरच्या माणसाने लक्षात ठेवला पाहिजे की त्याला सांगतो। आज आम्ही शेवटच्या क्षणी 7 तारीखला फॉर्म भरायची सुरुवात होती, आम्ही युती होईल अशी अपेक्षा धरली होती, परंतु इथल्या स्थानिक लोकांना, आम्ही भाजपच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याला दोष देणार नाही, पण इथल्या मालवणचे काही स्थानिक पुराडी आहेत, या लोकांनी सातत्याने सांगितलं की आम्ही तोबाळा लढवणार। त्यांच्या मागचा उद्देश काय असेल मला माहित नाही, कदाचित रिचार्ज मोठ्या प्रमाणात दिल्यानंतर थोडे ठेवायला मिळतील तोबाळा असल्या, त्यामुळे त्यांना वाटत होतं आमच्या वरिष्ठांची दिशाभूल केली आणि हे इलेक्शन होऊ घातलं म्हणून आम्ही लढतोय। राणे साहेबांनी साधा एक जरी फोन राणे साहेबांना या मंडळीने सांगितलं असतं, साहेब तुम्ही काय ते मालवणचं बघा, आणि राणे साहेबांनी जर आम्हाला सांगितलं असतं, निलेशजींना सांगितलं असतं की एकही सीट देत नाही, यावेळी तुम्ही इलेक्शन लढू नका, तरी आम्ही राणे साहेबांचा शब्द 100% मोडला नसता। पण तू राणे साहेबांना या प्रक्रियेतून त्यांना थोडंसं बाहेर ठेवलेला, तर माझं स्वतःच म्हणणं आहे। तदनंतर मी काय निलेशजी असतील, आम्ही राणे साहेबांचा आशीर्वाद घेऊन या मैदानात तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून तुमच्या ताकदीवरती आम्ही हे 8 दिवस आपल्याला झाले, आपण या ठिकाणी उतरलो। मला अभिमान वाटेल की आपल्याकडे जो 4-4, 5-5 उमेदवार आहेत, आपल्याकडे उमेदवारी अर्ज भरला होता, कारण आम्ही उमेदवारी शेवटच्या दिवशी जाहीर केली। मी पेपरला सांगितलं मीडियाला की उद्या आम्ही 11 पासून दुपारपर्यंत उमेदवारी अर्ज आमच्या कार्यालयात भरा। मी माझ्या माहितीप्रमाणे गोव्याला होतो आणि राजू भिडे यांचा मला मेसेज आला, साहेब आजच उमेदवारी आम्ही मागणी केली आहे, आणि 2 वाजेपर्यंत 46 लोकांनी उमेदवारी अर्ज आपल्याकडे येऊन भरले। 3 तासामध्ये 46 लोक या ठिकाणी उमेदवारी मागितली। तर नंतर वाढले, पण एका उमेदवारामध्ये 3-3, 4-4, 5-5 उमेदवार आले, तरी प्रत्येकाने निलेशजींवरती विश्वास ठेवून सांगितलं, साहेब आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही आमच्या कोणालाही द्या, आम्ही बंडखोरी करणार नाही, आम्ही कुठे जाणार नाही, असं समजूतीची भूमिका आपल्या सर्व उमेदवारांनी घेतली। आणि आम्ही ज्याला तिकीट दिली, ज्याला दिली तो सक्षम आणि ज्याला नाही दिली असं नाही, पण सर्वांनी आपला मोठेपणा दाखवला निलेश साहेबांना, आणि जी दाखवली ती आम्हाला उमेदवारांना राखावं लागलं नाही, ते कुठे रात्रीचे जातील। आम्ही शांत होतो, सगळे उमेदवारांनी सहकार्य केलं, आणि आज आपण या इलेक्शनच्या सामोरे आपण जात आहोत। निलेशजीचं जे 1 वर्षाचं काम आहे, कारण 1 वर्ष निलेशजी ज्या पद्धतीत काम करतायत, उदयजी सामंत या ठिकाणी काम करतायत, आपण बघा आपल्याबरोबर आपण म्हणता की महाराष्ट्राचे जे आमदार आहेत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, त्या टॉप 10 मध्ये आमच्या निलेशजींचं नाव एका वर्षामध्ये आलेलं आहे। आणि त्यांची प्रत्येक वेळा अशी भूमिका असते की माझ्या मतदारसंघाला काय देणार ते सांगा, सत्य जरी असलो तरी हक्कासाठी भांडणारा राणे साहेबांचा सुपुत्र असल्याने राणे साहेबांची शिकवण आहे, आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी 100% काम केलं पाहिजे, 99% नाही 100%। तसं निलेशजी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यासाठी 100% या कुडाळ मालवण विधिमंडळामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे। आम्ही जेव्हा शहरामध्ये फिरतोय, शहरामध्ये फिरत असताना प्रत्येकाच्या तोंडून वाक्य येत आहे की निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत, त्यामुळे निलेश साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, निलेशजी साहेबांचं जे विजन आहे मालवण नगरपालिका ही कशी बनवायची, हे बनवण्याचं एक स्वप्न आहे, ते बनवण्यासाठी 100% नगराध्यक्ष आणि 20च्या 20 निलेशजींवरती विश्वास ठेवून या शहरातले मतदार दिल्याशिवाय राहणार नाही असे ते स्वतः सांगताय। कुठलाही विषय नाही,
कारण याच्यापूर्वी जे इलेक्शन झालं होतं त्यावेळी महायुती होती. महायुतीमध्ये या मंडळींनी इलेक्शन जिंकलं होतं. आम्ही त्यावेळी स्वाभिमानमध्ये काँग्रेसमध्ये होतो, जिंकलो होतो. इथला ग्रीन झोनचा प्रश्न होतो, इथले बरेच काही प्रश्न होते, त्याचा जाहीरनामा होता, सरकार त्यांचं होतं, जे आज उमेदवार आहेत त्यांचं होतं. एकही प्रश्न या शहराचा त्यांनी पूर्ण केला नाही. पण आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत असताना लाडकी बहीण योजना आजही चालू आहे, शिंदे साहेबांनी चालू केली. एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला मुलगा जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि सर्वसामान्यांच्या कुटुंबात, गरिबाच्या कुटुंबात काय चालतं याचं जाण असल्याने त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि त्यांच्या नेतृत्वाला आम्ही सर्वजण काम करतोय. आज निलेशजी सुद्धा त्यांच्या नेतृत्वावरती काम करतायत. निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी मालवणची जनता, मी आज अभिमानाने सांगेन की उद्या आज तुम्ही या ठिकाणी आलात, कोणी कितीही रिचार्ज देऊ दे, वाढू दे, त्याच्याबद्दल आम्हाला देणं घेणं नाही. पण मालवणच्या नगरपालिकेवरती डौलाने निलेशजींवरती विश्वास ठेवून मालवणची जनता मतदान करून ममता वराडकर आणि 20 नगरसेवकांना मोठ्या मताधिकारी निवडून त्याशिवाय या ठिकाणी पोस्ट करणार नाही. कारण शेवटी आमदार इथले स्थानिक आहेत, आमदार हे महायुतीमध्येच आहेत. इथला विकास जर कोण करू शकेल तर ते निलेशजीच करू शकतात. कारण निलेशजीने या मालवणमध्ये स्वच्छता, आता आपण फिरत असतात प्रत्येक वार्डात सांगतात, पूर्वी स्वच्छता करण्यासाठी 10-12 माणसं असायची, पूर्ण गटारामध्ये कचरा असायचा. आज ते गेली 4-5 महिने निलेशजीने लक्ष घातला, आढावा घेतला आणि आज शहरामध्ये कुठेही तुम्ही फिरा, एक पानाचा तुकडा, कागदाचा तुकडा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार, एवढी चांगल्या प्रकारे स्वच्छता या शहराची चालू झाली. हे पण शहरवासीय पत्रकार करून दाखवतात. म्हणजे निलेशजी नुसतं थांबणार नाही. आणि निलेशजीने फक्त शेवटी मी तुम्हाला सांगतो की इथले सगळे उच्च शिक्षित माणसं असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, पत्रकार असतील, निलेशजीने सांगितलं की माझ्या नगरपालिकेवरती जर भगवा तुम्ही फडकून दिला देणार, मी 3 महिन्याने माझे नगरसेवक, माझा नगराध्यक्ष आणि मी कशा प्रकारे या नगरपालिकेमध्ये काम करतोय याच्यासाठी आढावा घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी या शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींना आपल्या एका ठिकाणी बोलून त्यांचं पण 3 महिन्याने मार्गदर्शन घेणार आहे. अजून काय त्याच्यात सुधारणा केली पाहिजे तर तुमचं सल्ला द्या. अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं राज्य या नगरपालिकेवर आणायचं आहे. लोकांनी विचार करावा, आपले जे समोरचे जे उमेदवार आहेत, कोणतं घर बांधायला गेला त्याला परमिशन देताना पैसे, पण बिल्डर आला त्याच्याकडून पैसे, कोण कॉन्ट्रॅक्टर आला त्याच्याकडून पैसे. नगरपालिका म्हणजे दुकान आहे. पण आमच्या उमेदवारांनी पहिल्यांदाच, उदयजी सामंत, आमच्या उमेदवारांनी पहिल्यांदाच, कारण सगळे नवीन उमेदवार आहेत, इथलं ग्रामदैवत रामेश्वराकडे शपथ घेतली. नारळशेवट आशीर्वाद घेण्यासाठी गेलेले असताना आम्ही नगरपालिकामध्ये जात असताना आम्ही ते समाज मंदिर आहे, नगरपालिकामध्ये समाजाची सेवा करण्याचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही निवडून गेले आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, कुठल्याही प्रकारचा चुकीच्या मार्गाने पैसे काही आम्ही घेणार नाही. आम्ही समाजाचे साहेब नसून सेवक म्हणून 5 वर्ष काम करू. ही फक्त डेअरी माझ्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी शपथ घेऊन घेण्याचे धाडस दाखवलं. पण दुसऱ्या लोकांनी नंतर नारळ ठेवले. मला वाटलं हे पण तसं काहीतरी बोलतील, पण एकही माणूस पत्रकारांना विचार बोलू शकला नाही. पण आमच्या उमेदवारांनी शिंदे साहेबांच्या निलेशजीच्या माध्यमावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी त्याच्या प्रकारची शपथ घेतली. आज आपण काम करतोय. मी तुम्हाला आज सांगतो, उद्या अनेक अफवा होतील. आपल्याला निलेशजींना भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर पाठवायचं असेल, निलेश साहेब म्हणतात नेहमी की मला कुठे जायचं नाही, मला आता पद झालं. मी या ठिकाणी सांगतो, आता निलेशजी आपण या आता 25 ते 30 वर्ष पुढची आपली या पुढामधून सुटका होणार नाही. तुम्ही किती म्हणा, एकदा चक्रुहामध्ये माणूस आला या प्रक्रियेत आणि तुम्ही त्या पद्धतीत काम करताय. तुमच्याकडे लोकांची अपेक्षा आहे. आज प्रत्येक जण सांगतो, अधिवेशनामध्ये कुणाल मालवचा आवाज तो राणेसाहेब त्या ठिकाणी गाजवत होते, त्यानंतर आपल्याला निलेशजीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. हे प्रत्येक माणूस या ठिकाणी सांगतो. शेवटी मी तुम्हाला सांगतो की नगर उद्यानमधून या मालवणला 2.5-3 कोटी रुपये येतात. निलेश साहेबांनी पहिल्यांदाच सांगितलं की पंढरपूरमध्ये नगरपंचायत आहे, तिथे तीर्थक्षेत्र आहे, तिथे 25-30 कोटी रुपये येतात, 75 कोटी रुपये येतात नगर उद्यानमधून. मग माझ्या मालवणमध्ये
छत्रपती महाराजांचा किल्ला आहे. तिथूनच पर्यटक जे येतात ते लाखो संख्येने येतात आणि त्याला नागरिक सुविधा माझ्या मालवण शहरातच द्यावी लागते. मग तिथे जर 75 कोटी येत असतील तर माझ्या मालवणला 30-35 कोटी का नको, असं अभ्यासपूर्वक भांडणारा आमदार फक्त आम्हाला आज पाहायला मिळालं. आणि हे निलेजी त्या ठिकाणी बोलतायत की ऐकून आमची सुद्धा प्रगती, आमच्या सुद्धा ज्ञानात थोडं भर पडतं. आम्हाला पण माहित नाही की मागायचे ते कसे, शासनाकडे पैसे मागायचे असतील ते कशा प्रकारे मागायचे. अशा प्रकारचा अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी काम करताना पाहतात. त्यामुळे मालवणची सुंदर जनता निलेशजींच्या चेहरा डोळ्यासमोर ठेवून नगराध्यक्ष आणि नगरसेवकाला पण दिल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठाम मत. कोणी एवढे राहणार नाही. आज उदयजी सामान या ठिकाणी आहेत. निलेशजी राणे म्हणाले माझ्या कुडाळ मालवण मध्ये बेरोजगारी आहे, ती कशी दूर जाईल म्हणून त्यांनी MIDC कुडाळची त्या ठिकाणी एक मिटिंग घेतली. आपल्याला सांगलं पाहिजे. मिटिंग घेतली आणि त्या सगळ्या उद्योजकांना बोलून विचारलं तुम्ही बा का उद्योग बंद ठेवले आहेत, का तुम्ही चालू करत नाही. तर सर्व उद्योजक म्हणाले की साहेब इथे लाईट गेली जाते, इथे पाण्याची सोय नाही, लाईट गेल्यानंतर मशीन मध्ये माल गेलेला तिथे खराब होतो, मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आम्हाला 24 तास या ठिकाणी लाईट पाहिजे, लाईट पाहिजे अशा प्रकारचं सांगितल्यानंतर तर हा प्रस्ताव त्यांनी केला. त्याचं एस्टिमेट मला सांगितलं 50 आले. त्यानंतर याला किती खर्च येईल, म्हणजे तुमच्या सर्व कंपनी तुमचे लेबुलर चालू होतील हे विचारल्यानंतर त्यांनी जवळजवळ 100 कोटीचं इस्टिमेट करून दिलं. हे सगळे केलं तर आम्ही लेबुलर सगळे कंपनी चालू करू आणि तुमच्या 1000-2000 माणसं या ठिकाणी नोकरीला लागतील. निलेजींनी सांगितली. उदय सामंतांनी 110 कोटी रुपये मंजूर करून 50 कोटी रुपये पाठवूनही दिले. अशा प्रकारचं काम आमचे उद्योग मंत्री सुद्धा करतात. म्हणजे निलेजींचा कुणीही शब्द या ठिकाणी डावलत नाही. फक्त मी तुम्हाला जाणारा विनंती करतो की निलेजीला आज चक्रवात अडकवण्याचा कोण जर प्रयत्न करत असतील तर त्या चक्रवातून अडकवायला आपण देता का नाही, आपण त्यांचे मावळे आहोत. त्यांना दाखवून दिलं पाहिजे. येत्या 3 तारीखला निलेजी हे अर्जुनच आहे हे सगळ्यांना त्यांनी प्रत्येकाने ध्यानात ठेवा. कुठलाही चक्रू असता तरी भेटण्याची क्षमता निलेजींमध्ये. निलेजी हे सन्मान्य राणे साहेबांचे चिरंजीव आहेत आणि राणे साहेबांनी शिकवण दिलेले आहे. राणे साहेबांनी आपल्या सर्वांना शिक्षण दिले आहे की इलेक्शनचं शेवटचं मतदान होत नाही, शेवटचा टाइम संपत नाही तोपर्यंत कोणी झोपायचं नाही. युद्ध आहे, आपण आपलं चांगलं आहे, आपण चांगलं फिरतो. मी बघितलं शहरात तुम्ही प्रत्येक जण 80, 90, 100, 150 प्रत्येक प्रभागात दररोज फिरताय. आपण फिरत होता प्रत्येक प्रभागामध्ये. पण प्रचार हा असा आहे शेवटच्या टप्प्यापर्यंत वाढत गेला पाहिजे आणि लक्ष ठेवला पाहिजे. आमचे उमेदवार नवीन आहेत. मी सर्व उमेदवारांना विनंती करतो की लढाई सोपी नाही. ही गनिमी काव्याने लढाई आपण जिंकली पाहिजे. किती गनिम आले तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदवर्षाने पुढे झालेल्या या लढाईमध्ये आपण मावळे आहोत. आमची नगराध्यक्ष उमेदवार ममता वराडकर ही सुसंस्कृत आहे, संस्कार संपन्न आहे. आमच्या समोरची उमेदवार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी त्या ठिकाणी पडला होता त्यावेळी हे उभाटामध्ये होते. तेव्हा सन्मान्य रवी चव्हाण साहेब असतील, नराणे साहेब असतील, नितेशजी असतील, निलेशजी असतील, शिरवाळ भाषेमध्ये जी शिव्या देत होती ही आता जी उमेदवार आमच्या स्पर्धी भाजपची ती जी शिव्या देत होती तुम्ही ते व्हिडिओ जर बघितला. आणि छत्रपती महाराजांचं काही लोक सांगतात शिवप्रेमी आहे. शिवप्रेमी कधी तोंडाला शिरवाळ भाषेला शिवप्रेमीच्या शिवप्रेमी कधी शिव्या देत नाही. अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण निवडून द्याल. त्या उभाटाची दुसरी आहे ती भाजपमधून गेलेली आहे. पण आमची ममता वराडकर यांना पूर्ण शहरवासियांची पसंती आहे. त्यामुळे त्यांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून राहणार. मी उदयजी सामंत हे शिंदे साहेबांकडे जाऊन सांगणार मालवणमध्ये काय चाललंय. मी तुमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शब्द देतोय साहेब आपण जी लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि ती तर तुम्हाला कळेल की या मालवण नगरपालिकेवरती निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा डौलाने फडकताना दिसेल आणि तो फडकल्यानंतर आमची खऱ्या अर्थाने जबाबदारी वाढणार आहे. शहरातल्या सर्व जनतेला मी विनंती करीन आम्हालाही तुम्ही ओळखता. मी भाजप पक्षाच्या कुठल्याही वरच्या नेत्याला मी दोष देणार नाही. सगळी माणसं चांगली आहेत. पण स्थानिक आम्ही पदाधिकारी आम्ही स्थानिक आहोत. दत्ता सामंत किंवा दत्ता सामंत बरोबर जी टीम आहे शिवसेनेमध्ये ती स्थानिक आहे. आमच्या टीमकडे पण जनतेने पाहावं.
हे कोणत्या खिशात हाल घालतील काय, चुकीच्या माध्यमातून कोणाकडे पैसे मागायला येतील काय, कमिशन घेतील काय स्वतःच्या खिशात हात घालून दुसऱ्याला मदत करतील काय, की आमच्या अपोजिटची माणसं आहेत ती काय करतायत सातत्याने याचा त्यांनी विचार करावा, त्या जनतेने विचार करावा. त्यांना चांगलं स्वच्छ कारभार पाहिजे, काय खिशात हात घालून आपलं रोजीटुरी भागवणारा कारभार पाहिजे. या जनतेने आजपासून त्यांनी विचार करावा. आणि निलेशजी नेहमी म्हणतात मला इथून काय मिळवायचं नाही, मला 1 रुपया इथून न्यायचं नाही, मला माझ्या बाबांना या मालवणने मुख्यमंत्री केलाय, मला या मालवण कुडाने आमदार केलाय. ज्या ठिकाणी राणेसाहेबांची धनुष्यबाण निशाणी घेऊन राणेसाहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याच ठिकाणी दुसऱ्या विलिंगला निलेशजी धनुष्यबाण घेऊन पहिलं इलेक्शन जिंकलं आणि उद्याचं हे धनुष्यबाण घेऊन, कारण राणेसाहेबांनी धनुष्यबाण निशाणीवरती कधी पराभव बघितलाच नव्हता, कधीच बघितला नव्हता. त्यामुळे निलेशजी सुद्धा पहिल्या विलिंगमध्ये धनुष्यबाण दुसऱ्या विलिंगमध्ये घेऊन जिंकले. आता प्रत्येक धनुष्यबाण घेऊन ज्यावेळी उभे राहतील त्यावेळी कुठलाही शत्रू आपला पराभव करू शकणार नाही असं मी आपल्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि आपण यापुढे प्रत्येकाने अगदी प्रामाणिक आणि नेटाने प्रत्येकाने आपण दिवसरात्र काम करूया. आणि हृदयजी सामंतला या ठिकाणी शब्द देऊया की साहेब आपण नगराध्यक्ष आणि 20 सदस्य आमचे नगरसेवक आम्ही मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय करून देऊ आणि आपल्याला मालवण नगरपालिकेची भेट शिंदे साहेबांना देऊ, राणे साहेबांना देऊ.